नमस्कार बालमित्रांनो, आज आपल्याला कपच्या साहाय्याने असा छान आकाशकंदील बनवायचा आहे। तर त्यासाठी काय करायचं पहा, असे रंगीत A4 साइज कागद घ्यायचे किंवा तुमच्याकडे जो कागद उपलब्ध असेल, हा क्राफ्ट पेपर आहे, असे कोणतेही रंगीत कागद घेऊन त्याच्या आपल्याला पट्ट्या कापून घ्यायच्यात। मी काय केलं तर अशी घडी घालून अशा कागदाच्या पट्ट्या कापून घेतल्यात। हे पहा, अशा प्रकारच्या मी रंगीत पट्ट्या कापून घेतलेल्या आहेत। त्यानंतर इथे काही टिकल्या दिसत आहेत आणि आपल्याला काय हवंय तर हा पेपर कप जो आपण चहा पिण्यासाठी वापरतो त्याचा वापर करून आपण आकाशकंदील बनवणार आहोत। तर सगळ्यात अगोदर काय करायचं पहा, या कपला या रंगीत तुम्हाला जो रंग वरती लावायचा आहे त्या कागदावर ठेवून आपल्याला असा गोल कापून घ्यायचा आहे। आणि एक पट्टी आपल्याला आकाशकंदीलच्या वरती लावायला हवी बघा। आणि हा जो गोल आपण कापलाय त्या गोलला आपण असं फेविकॉल लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला या कपच्या वरच्या बाजूला बघा चिकटवले। आता ह्या वरच्या बाजूला आपण असं फेविकॉल लावून घेतलंय। आता या रंगीत पट्ट्या ज्या केल्यात आपण त्या आपण इथं चिकटवणार आहोत। बघा सगळ्या बाजूंनी आपण अशा या पट्ट्या चिकटवून घेतलेल्या आहेत। आता आपल्याला काय करायचं तर ही जी पट्टी, ह्या ज्या पट्ट्या आहेत या एका आड एक पट्टी आपल्याला वरती दुमडायची, सगळ्या पट्ट्या दुमडायच्या नाहीत। मध्यभागापर्यंत बघा, जिथे ही कड आहे
बघा, एकाआड एक आपण असं दुमडून घेतलेलं आहे. आता काय करायचं तर ह्या ज्या टिकल्या आहेत त्या टिकल्या आपल्याला आपण जिथे जिथे दुमडलेलं आहे तिथे तिथे आपण असं फेविकॉल लावून घेऊयात. हे बघा, अशा टिकल्या आपण चिकटवलेल्या आहेत. आता ही जी पट्टी, एक पट्टी आहे, ती पट्टी आपण दुमडली नाहीये, तिथे आपण असं कट करणार आहोत. मध्यभागापर्यंत, त्या कपच्या कडेपर्यंत. आता आपण जी पट्टी कापून घेतली होती सुरुवातीला, ती पट्टी आपण आता चिकटवूया. बघा, असा प्रकारचा आपला आकाशकंदील छानपैकी तयार झालेला आहे.